वर्ल्ड वाईड जेवढ्या पण महिला आहेत त्यातल्या 99.99% महिलांचा हा इश्यू असणार आहे. सेलिब्रेशन आपण दणक्यात करतोय पण त्यापेक्षा जास्त भांडणं असतं. एक एक चेहरे बघा कसे नटून थटून बघा बघा. युजली काय असतं की जेव्हा आपण अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करतो म्हणजे लग्नाचा वाढदिवस सेलिब्रेट केल्यानंतर एकमेकाला गिफ्ट दिलं जातं. पण आता यांचा अवतार बघून मला असं वाटतं की मी अगोदर दिलेलं बरं राहील. नाव होईल की माझं असं ओवळलं असं ना. हा तर तिची अपेक्षा नाही कधीच माझ्याकडनं त्यामुळे मी घेत नाही. रेडी झाली मी पाहू शकता. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ॲनिव्हर्सरी स्पेशल आजचा हा ब्लॉग असणार आहे सगळ्यांसोबत. तर येतात सगळेजण म्हणजे आपल्या घरचीच माणसं. तर चला आणि आता इंट्रो करायला वेळच नाही सगळे आले. चला बघ बघ आता एक एक चेहरे बघा कसे नटून थटून बघा बघा बघा. दोन्ही वहिनी आल्यात एकदम. सगळेजण आलेले आहेत ऍज युजल आपले फॅमिली मेंबर्स. खरं तर फॅमिली खूप मोठी आहे पण सगळे विभागले गेलेले आहेत. काही जण लातूरला जसं की आमचे दीर आमचे सख्खे दीर आहेत त्यांना का हॉटेल बंद करायला म्हणजे मला वाटतं की मीच हॉटेल सांभाळलं सुट्टी घेतली. आणि सगळेजण आलेत पाहू शकताय. ताई आहेत, मोठ्या ताई आहेत, श्रद्धा आहे आणि आई तर ऑब्व्हियसली आहेतच. मागच्या वेळी सेलिब्रेशन करताना 2-3 मेंबर्स एक्स्ट्रा होते. आमची आई होती त्यासोबत आत्या होत्या की नाही. तर चला एवढं आलेत तर करूया आता पटकन आपण सेलिब्रेट. कारण कसं आहे माहिती का आता स्वयंपाक वगैरे पण करायचं. टायमिंग थोडासा ऑड झालाय कारण आम्ही तिकडनं लेट आलो. तर करूया सुरुवात. बघा म्हणजे युजली काय असतं की जेव्हा आपण अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करतो म्हणजे लग्नाचा वाढदिवस सेलिब्रेट केल्यानंतर एकमेकाला गिफ्ट दिलं जातं. पण आता यांचा अवतार बघून मला असं वाटतं की मी अगोदर दिलेलं बरं राहील. तर हे त्यांच्यासाठी गिफ्ट चेंज करा आणि लगेच या. पण मी नाही आणि हा कलर का घेतलाय हे विचाराल तर हा शर्ट अक्षरशः पांढरा झालाय तरी ते बंद करण्यात वापरायचं त्यामुळे सेम तसाच कलर घेतला म्हणजे ऍटलिस्ट अॅनिव्हर्सरी तरी व्यवस्थित सेलिब्रेट व्हावी. सो ते चेंज करून आले की कंटिन्यू करूया. आतापर्यंत 2दा झोप झाले माझं सगळं तयारी करेपर्यंत असं. तर मला वाटतं की आपल्या जे महाराष्ट्रातल्या किंवा वर्ल्ड वाईड जेवढ्या पण महिला आहेत त्यातल्या 99.99% महिलांचा हा इश्यू असणार आहे. सेलिब्रेशन आपण दणक्यात करतोय पण त्यापेक्षा जास्त भांडणं असतात. आणि ऍज युजल माझ्यासाठी त्यांनी काही गिफ्ट आणलेलं नाही तरी सुद्धा मी ऍडजस्ट करते. चला सुरुवात करू. आता पुढची नको भाऊची टोपी घालतो लय भारी वाटते. बारा वर्ष झाली. 12 आणि 1 वर्ष आमच्या पुढचे आहेत ना. आणि मोठे आणि तर आईच्या जागी असते. गांधी टोपी येते. किती वर्षांनी वाळलं होईल तुम्हाला आठवतच नाही म्हणा मला. पण इथं असलेच गोष्ट गेला. इकडे दोघाला असं ओवळलं असं ना. अंगठी बिंगठी घ्यायचं तर काय टी शर्ट घेतलाय.
आई आता बघा परत माझं बोलायला दिसतंय तुम्हाला. पण म्हटल्यावर घेतले वाटते की त्यांना माझी किंमत नव्हती. किती पण घ्या. गेल्या अॅनिव्हर्सरीला मी 6 ड्रेस घेतले त्यांना. 6 एकच टी शर्ट घालून फिरायचे सगळे. एकेकाला कसं म्हणजे असं ते फाटले परत एकच. आवडत तेच घालायचं. मग सगळेच लांबऱ्याची लेकर असे भांडू नको माझे असं आणि तुम्ही म्हणजे माझ्या लेकरला भांडू नको. तुम्ही म्हणजे अंगठ्या मागा आम्हाला. पाया पडू द्या. पाय पडायचे राहिले की सगळ्यांचं. आहे की काय आशीर्वाद दिलेलं होतं झालं चांगलं. एवढी जमते. नाव होईल की का माझं. बरं? थँक्यू. बस राईट असं धरावे माहित पडतंय बघ. लेकरं काहीतरी गिफ्ट आणून आणते काय दुकानात पण काय नसते गिफ्टचं. तुम्ही आलात हे सगळ्यात मोठं गिफ्ट आहे आमच्यासाठी. लय मोठं झाले हो याच्यात काही हे नाही. अंडा नाही. आईस्क्रीमचा. ये बाळा ये घे. श्रीला खाते इथे ना. मेन कॅमेरामॅन इकडे. वरले की आता तुम्ही आपल्या घरचे जाऊ. माझं त्या स्त्रीला स्त्री हे खा की रे बाबू. जेवण करून आलोय हो. स्वयंपाक करायचा मला. बघा आता त्यांच्यासाठी आमचं चालूच राहते आव थोडं थोडं खाऊ का. तिथून येताना का असं व्हायला होतं. झोप यायली तिथे नाही. वापस आला तर झोपा वाटायला तेवढा म्हणजे जेवढ्या जेवढा. तिथं येऊच वाटत नाही. अडथळा गार औषध बघा ते फक्त जायला यायलाच तर परेशानी होती जरा प्रवासाची. पण मस्त तुम्ही तयार होऊन रेडी होऊन आलो की. 15 मिनिटातच. आपण सगळे असले तर मजा येत नाही. दोघं जाऊन कुठं जरी सेलिब्रेट केलं ना तर सगळे असल्याची मजा आहे की नाही ताई? धमाल येते सगळे असल्या. साधं सिंपल का असणं पण भारी वाटते. तर आता सगळे गेलेत. बराच वेळ आम्ही गप्पा वगैरे मारल्या. हो. सेलिब्रेशन झालं. छान वाटतं सगळ्यांसोबत. आणि आपल्या माणसासोबत साधं सिंपल सेलिब्रेशन सगळ्यात भारी सेलिब्रेशन होतं. म्हणजे आता तुम्ही पाहिला असेल जुगाड वगैरे. तर चालायचंच. कारण की आयुष्यच ऍडजस्टमेंट आहे. तर ह्या गोष्टी असणारच आहे की नाही. हो. आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद क्रिएट करता यायला पाहिजे आणि तो घेता पण यायला पाहिजे. नाही तर मग सगळ्यात कॉम्प्लिकेटेड होऊन जातं आयुष्य. आणि काय म्हणतात काय तुम्हाला सांगायचं. सगळ्यात महत्वाचं माणसं आहे ना. आणि ते आपल्याकडे आहे. त्यामुळं सगळ्यात भारी सेलिब्रेशन आणि सगळ्यात मोठा आनंद. छान वर्षानं गिफ्ट दिले बघा मला. हे टी शर्ट कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि मी तिला काय गिफ्ट आहे ना त्या महिन्यात वगैरे जर शिल्लक पैसे राहिले तर देतो तिला. ऍडजस्ट करावं लागतं. कारण कसं माहितीये का बजेट वगैरे कोलमडायला नको. नाही
असं त्यात काय नाही. हा तर तिची अपेक्षा नाही कधीच माझ्याकडनं, त्यामुळे मी घेत नाही. तिचं बघितलं खूप प्रेम आहे माझ्यावर, त्यामुळे मला सार्थ अभिमान आहे. हा. त्यामुळे असं. भाऊ हसायला लागले तिकडे. तर एक जोकचा पार्ट होता. आणि खरं आम्हाला पण मागे वळून पाहिलाच आश्चर्य वाटतं की आता खरंच 12 वर्ष झाली 12 का? वर्ष झाली का, कारण अगदी म्हणजे कमी एज मध्ये लग्न झालं. हो. त्यामुळे आता पण काही जण म्हणतात आम्ही दोघं बाहेर, म्हणजे मी ड्रेसवर वगैरे असेल आम्ही बाहेर गेलो तर की कधी नवीन लग्न हा, झालंय just married. 1 वर्ष झालंय का, पण जेव्हा आम्ही सांगतो की 6-7 वर्षाचा आमचा मुलगा आहे आता, 7 विश्वास बसत नाही काय जण. पण आता युट्यूब फॅमिली आपली एवढी मोठी झाली, सगळ्यांना माहिती आहेत फॅमिली मेंबर्स वगैरे, पण जे नौखे आहेत त्यांना थोडस हे होतं कारण लग्न खूप लवकर झालेलं. त्यामुळे तर जे कोणी नवीन आहेत तर त्यांना ते जाणून घ्यायचं असेल तर आमच्या लग्नाची गोष्ट असे एकूण 12 पार्ट आपण आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की कशामुळे झालं होतं लवकर लग्न, काय त्यामागची सगळी स्टोरी आम्ही त्याच्यावरती सांगितलेली आहे. आणि खूप मोटिवेशनल आहे, घेण्यासारखं बरंच काही आहे त्याच्यामध्ये. कारण एखाद्या व्यक्तीचा जीवन प्रवास आणि त्यामध्ये येणाऱ्या अडथळे आणि त्याच्यामधनं त्या अडथळ्यांवरती ओव्हरकम करून ती व्यक्ती जेव्हा पुढे जात असते किंवा एक चांगला उदात्त हेतू घेऊन पुढे वाटचाल करत असते, तर त्यावेळी त्या जगण्याचं जे व्हॅल्यू आहे ते रटाळ राहत नाही, तरी तुमच्या आयुष्यामध्ये व्हॅल्यू ऍड होते त्यामुळे या गोष्टी असायला पाहिजेत, संकट तर यायलाच पाहिजेत. कारण की आपण पाहतो, आपण जेव्हा श्वास घेतो आणि त्याचा जो ECG असतो असा असतो ग्राफ, म्हणजे तुम्ही जिवंत आहात. तसंच तुमच्या जीवनात अडथळे आहेत म्हणजे तुम्ही जिवंत आहात असं आहे ते. कारण जर ते सरळ असेल तर मग डॉक्टर म्हणतात शी इज नो मोर, ही इज नो मोर, बरोबर. तर त्यामुळे अडथळ्यांना न हारता संघर्ष करत राहणं आणि एकमेकांना साथ दिली तर आयुष्यात खूप पुढे जाऊ शकतो आपण. कारण का म्हणजे एक गोष्ट आहे की आजकाल असं नाही आहे की फक्त मुलंच करिअर करतात किंवा फक्त पुरुषच घर चालवतात, असा आत्ता काळ राहिलेला नाही. कारण मुली पण शिकलेल्या आहेत. आणि जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी असेल की जिला कशात चांगल्या गोष्टीमध्ये ज्यामुळे कुणाचं नुकसान होणार नाही अशा गोष्टीत जर करिअर करू पाहत असेल तर नक्की प्रोत्साहन द्या. त्यामुळे गोष्टी खूप छान पद्धतीने पुढे वर्क करतील. तर कसं वाटलं आमचं सेलिब्रेशन, साधं सिंपल, ते कमेंट करून नक्की कळवा. आणि आई भाऊ होते सोबत, सर्वजण कुटुंबातले होते, त्यामुळे आनंद झाला है ना. आणि नेहमी कमेंट मध्ये विचारतात की म्हणजे काय होतंय माहिती का, ऍक्च्युली 2 नंदुबाई आहेत पण गिरजाताईच नेहमी दाखवण्याचं रिझन असं आहे की इथं रात्री जवळ आहेत आम्हाला, त्यामुळं तरी मग मागच्या इथं आलो होतो ना, आली होती अचानक, त्यावेळेस मी शेअर केलंय. ते आहे की बरोबर, पण एकाच ब्लॉग मध्ये त्या आणि गिरजाताई नेहमी, त्यामुळे तुम्हाला दिसतात की इथून अगदी किती किलोमीटरवर येतात, 3 किलोमीटर 3 किलोमीटरवर गिरजाताई. आणि त्यामुळे मग आम्हाला ते सोपं पडतं येणं जाणं. इकडे आलं की आम्ही जातो वाडीला. आणि रामभैया पण आहेत पण ते कॅमेरा शाय आहेत, त्यामुळे ते कॅमेरा समोर जास्त येत नाहीत आणि जास्त ते बोलत पण नाहीत. म्हणजे यांच्याएवढे ते बोलके नाही आहेत, त्यामुळे मग ते थोडस नाही का अवॉइड करतात कॅमेरा समोर येणं. कॅमेरा ऑफ असल्यानंतर मग सगळं छान असतं, सो त्यामुळे समजून घ्या. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आमच्या अॅनिव्हर्सरीचं हे सेलिब्रेशन तुम्हाला आवडलं का ते सुद्धा जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. आय होप की निश्चितपणे तुम्हाला आवडलं असेल, कारण साधेपणातच सौंदर्य आहे शेवटी. आणि आपण मातीतून आलोय, मातीतच जाणार आहोत, त्यामुळे कुठल्याही गोष्टीची लाज बाळगण्यापेक्षा त्या गोष्टी आहेत तशा ऍक्सेप्ट करून प्रगती करण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील असलं पाहिजे. सो सांगा मला, आय होप आवडत असतील ब्लॉग गावाकडचे, स्पेशली लांबण्याचे ब्लॉग तुम्हाला खूप आवडतात. कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही सांगताय त्यांना की बजावतंय. नाही, त्यांचे कमेंट असतात नेहमी लांबण्याचे ब्लॉग आम्हाला आवडतात. तर या नोटवर आता आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.